रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण मुलांच्या टिफिनसाठी चटपटीत अशी वेगवेगळे मसाले घालून इडली कशी बनवायची ती बघणार आहे। जर तुमचं रात्रीचं पीठ तयार असेल तर झटपट अशी 10 ते 15 मिनिटात आपली इडलीची ही रेसिपी रेडी होते। आजकाल मुलांना चटपटीत खायला खूप आवडतं, वेगवेगळे मसाले घालून। तेच सगळे आपण वेगवेगळे मसाले वापरून मसाला इडलीची रेसिपी बनवणार आहे। चला तर मग इडलीची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्यावर जर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। बॅटर घेतलंय मी, त्यात मीठ टाकून छान फेटून घेतलंय। एकदम हलकं झालंय आपलं पीठ, रात्रभर छान आलंय। आणि हीच कन्सिस्टन्सी ठेवायची आपल्याला अशी इडलीसाठी। आता इडलीचा मोल्ड घेऊया, त्याला तेल लावून घेऊया। इडलीच्या भांड्यांना व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे। अर्धा चमचा बॅटर टाकायचा आहे, थोडंसं वर। इडली आपली फुलली की जागा ठेवायची तिला फुलायला। असे सर्व इडली पात्रात घालून घेतलंय मी पीठ। आता एक एक करून आपण लावून घेऊया। आता हे 10 ते 12 मिनिटं आपल्याला कुकरमध्ये स्टीम करून घ्यायचं आहे। 10 मिनिटं झालेत, इडल्या आपल्या स्टीम झाल्यात, काढून घेऊया या। थंड करूया आपण एक एक खोलून। थोडा थंड झाल्या की जरा काढून घेऊया सर्व इडल्या। आपण सर्व इडल्या चमच्याने काढून घेतल्या आहेत मी सर्व। जरा कापून घेऊया आपण, 4 ते 6 तुकडे करायचे त्याचे। एका इडलीचे 3 तुकडे केलेत मी, छोटे छोटे करते। एका भांड्यामध्ये आपल्याला एका वेळेला 16 इडल्या झाल्या आहेत। सर्व त्या कापून घेते मी। अशा सर्व इडल्या कापून घेतल्या आहेत मी। आता याला आपण फोडणी द्यायला घेऊया। गॅसवर कढई ठेवली मी, तर 2 चमचे तेल टाकते। तेल आपलं तापलंय, त्यात हा एक कांदा कापलाय तो घालते। कांदा थोडासा लाल करायचा आहे। कांदा आपला चांगला लाल झालाय, त्यात आपण हा 1 चमचा पेरी पेरी मसाला टाकतोय, 1 चमचा सांबार मसाला टाकते, थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट टाकते, 1 चमचा शेजवान चटणी टाकते, टोमॅटो केचप टाकते 1 चमचा। हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे मसाले। हे मसाले ऑलरेडी बनलेले असतात, त्यामुळे त्यात काही कच्चटपणा नसतो। पण आपण लाल तिखट टाकले, थोडं परतून घेऊया। मसाले सर्व तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचे, कमी जास्त। मसाले छान परतलेत आपले। आता थोडंसं आपण पाणी टाकूया, कारण आपले सुकलेत मसाले जास्त। थोडंसं अर्धा कप पाणी टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे। सर्व मसाल्यांमध्ये मीठ आहे, त्या हिशोबाने मीठ टाकायचं। थोडंसं मीठ टाकते मी, आणि इडलीत पण आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे। ते उकळी आली की याच्यात सर्व आपण इडल्या सोडायच्या आहेत। सर्व इडल्या टाकल्या आहेत मी। आता हे मिक्स करून घेते जरा। सर्व व्यवस्थित मसाले सर्व इडल्यांना लागायला पाहिजेत।
छान टेस्टी आणि स्पायसी दिसतात आपल्या इडल्या. सर्व मिक्स करून झाले. आता रेडी आहेत आपल्या इडल्या. गॅस बंद करून घेऊया आणि डबा भरायला घेऊया. अशी आपली इडलीची रेसिपी आणि टिफिन रेडी आहे. हा छोटासा फोग देते मी, म्हणजे फोगने खायला इझी पडतं. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. थोडीशी कोथिंबीर घालून सर्व केली मी.